मागे आपण ईमेलच्या खूप इम्पॉर्टंट सेटिंग पाहिल्या होत्या, त्याची प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला क्रोमचं सर्च इंजिन चेंज करायचं असेल, म्हणजे जर आपलं क्रोम इंजिन बदलायचं असेल, क्रोमचं सर्च इंजिन बदलायचं असेल, तर आपल्याला कोणती सेटिंग करायची. इथे पाहिलं तर माझ्याकडे आता याहूचं सर्च इंजिन आहे आणि इकडे येऊन पाहिलं दुसऱ्या क्रोममध्ये माझं गुगलचं सर्च इंजिन आहे. इकडे सर्च केलं तर असा इंटरफेस दिसतो आणि इकडे असा एक इंटरफेस दिसतो. तर आपल्याला इथे गुगलचं सर्च इंजिन करून घ्यायचं, याहूचं सर्च इंजिन आपल्याला नको असेल तर काय करायचं, तर इकडे सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर लेफ्ट साईडला पाहिलं तर सर्च इंजिन एक ऑप्शन दिसतोय, तर सर्च इंजिनवर क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर असं इंटरफेस दिसेल. राईट साईडला पाहिलं तर इथून आपण सर्च इंजिन चेंज करू शकतो, इथून आपल्याला पाहिजे ते सिलेक्ट करू शकतो किंवा खाली येऊन पाहू शकतो अजून सर्च इंजिन आपल्याला भेटतील, तर यातही आपण सिलेक्ट करू शकतो. पण आता आपल्याला गुगलचं सर्च इंजिन पाहिजे असेल तर ते 1 नंबरला गुगलचं सर्च इंजिन दिलं, इथं मेन्यूवर क्लिक करायचं आणि मेक डिफॉल्ट करायचं. मेक डिफॉल्ट केल्यानंतर आपली सेटिंग सेव्ह होईल. ओपन केल्यावर हे पहा गुगलचा इंटरफेस आपल्याला दिसतोय. आता याआधी आपल्याला याहूचं सर्च इंजिन दाखवत होतं, आता गुगलचं सर्च इंजिन दाखवतंय. आधीचा एकदा इंटरफेस पाहूया आपण आणि त्यानंतरचा इंटरफेस हा गुगलचा दिसतोय आपल्याला. तर हे क्लोज करून पुन्हा एकदा सर्च करून पाहूयात गुगलवर. हे पहा आता गुगलचा इंटरफेस आपल्याला दाखवत आहे. अशा सोप्या पद्धतीने आपण इंटरफेस चेंज करू शकतो, सर्च इंजिन चेंज करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. थँक्यू.